जसं तुम्ही सांगितलं कॉमन फ्लूबद्दल वगैरे, त्याच्यावरूनच एक प्रश्न आहे की आजकाल लोक अगदी साधा सर्दी, ताप, खोकला वगैरे असेल तरी जाऊन अँटीबायोटिक घेतात मेडिकल स्टोअरमधून वगैरे. हे किती डेंजरस आहे? ॲक्च्युली हे खूप चुकीचं आहे. ओके. नॉट ओन्ली डेंजरस आणि हे रेकमेंडेड पण नाही. म्हणजे बरोबर. असं कुठेच रेकमेंडेड नाही आहे. का? कारण जो साधारण ताप, सर्दी, खोकला आहे तो मोस्ट प्रॉबेबली 3 to 4 डेज, जास्तीत जास्त खूप सिव्हिअर झाला तर 7 डेजपर्यंत एक्सटेंड होऊ शकतो. जर तुम्ही 3 दिवसापर्यंतचा ताप अंगावर काढला तर साहजिक आहे तुम्ही चौथ्या दिवशी डॉक्टरकडे जाणार. ओके. जाऊ शकता, तुम्ही डॉक्टरांना दाखवू शकता. पण व्हायरल्स मोस्ट कॉमन हे जे 3 ते 7 दिवसाचे ताप असतात ते मोस्ट कॉमन, म्हणजे अगदी 95 to 99% टाइम्स हे व्हायरल इन्फेक्शन्स असतात. सो व्हायरल इन्फेक्शन जर तुम्हाला झालंय, तुम्हाला माहितीये की 95% टाइम्स इट इज व्हायरल, तर यू शुड बी ट्रीटिंग इट विथ अँटीव्हायरल्स. करेक्ट. सो जसं अँटीबायोटिक घ्यायची काहीच गरज नाही. ट्रस्ट युअर इम्युनिटी. कधीतरी आपल्या इम्युनिटीवरती विश्वास ठेवायला पाहिजे की वी कॅन ओव्हरकम दिस. हे व्हायरल आहे आणि मोस्ट व्हायरल इन्फेक्शन, खूप व्हायरल इन्फेक्शन सेल्फ लिमिटिंग असतात. 99% ऑफ टाइम्स इट इज सेल्फ लिमिटिंग. ते स्वतःच आपोआप बरे होतात. त्याला फारशा काही औषधाची गरज पडत नाही.